subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. शिवसेनेच्या दोन कार्यकर्ते आमने सामने दिवाळी गाव स्मार्ट विलेजच्या कार्यक्रमावरून माजी नगरसेविका भारती कोळी व शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश आमटे यांच्यात हाणामारी। शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश आमटे यांनी या संदर्भात एनआरआय पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आहे आणि त्यांना याबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितले की जे नेते आपल्या पक्षाबद्दल बोलतात ते ते शिवसेनेच्या नगरसेविका असून एकाच व्यासपीठावर विरोधकांसोबत बसतात म्हणून मी ते फोटो वरिष्ठांना पाठवले आहेत। नेमकी घटना म्हणजे काय माहितीये का, देवेंद्रजी फडणवीस साहेब चागलीला दिवाळा गावामध्ये आले काही यांचं ओपनिंग करायला, काही कार्यक्रमांचं ओपनिंग करायला त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यासाठी शिवसेनेची माजी नगरसेविका त्या ठिकाणी उपस्थित होत्या। ओके, त्यामुळे आम्हाला ते योग्य वाटलं नाही कारण का सतत देवेंद्रजी फडणवीस साहेब शिवसेना प्रमुखांवरती आणि मातोश्रीवरती आगपाकड करत असतात, तर आज पकड करत असणाऱ्या व्यक्तीच्या स्वागतासाठी शिवसेनेची माजी नगरसेविका उपस्थित राहणं असं ते योग्य नाही वाटलं म्हणून हा मेसेज मी वरती वरिष्ठांना टाकला। ओके, पुरावा सह। ओके, आणि तीच गोष्ट त्या व्यक्तीला खटकली त्याच्यामुळे तिने माझ्यावरती 25 ते 30 लोकांना घेऊन समर्थकांना घेऊन माझ्यावरती प्राणघातक हल्ला केला। मग या संदर्भात तुम्ही काही कुठे कंप्लेंट वगैरे केली आहे का? यस यस, मी एनआरआय पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे आणि त्या अगोदर त्यांनी मला मेसेज पाठवला होता धमकीचा, व्हॉट्सअप वरती अभिमन्यू कोलीने जो मेसेज पाठवला होता तो पण मेसेज मी त्या ठिकाणी पाठवलेला आहे दिलेला आहे। मग काय दखल घेण्यात आली का? अजूनपर्यंत एफआयआर तर याला कोणी सांगितलं, एफआयआर आम्ही केलेला आहे परंतु अजूनपर्यंत त्यांना अरेस्ट वगैरे काय केलेलं नाहीये। मी त्यांना सांगितलेलं आहे माझ्या पद्धतीने प्राणघातक हल्ला माझ्यावरती, जर विशाल कोहली रामा कोहली त्या ठिकाणी नसते तर मला व माझ्या कुटुंबाला जीवेच मारला असतो त्या लोकांनी, पहिली गोष्ट म्हणजे। यस यस, मी सर्वांना मेसेज पोहोचवलेला आहे। मग ते काय ऍक्शन घेणार आहेत का या संदर्भात? आता ते वेट अँड वॉच। एनआरआय पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी देखील माहिती दिली। एनआरआय पोलीस स्टेशनला काही गुन्हा वगैरे नोंद झालाय का? हो, गुन्हा दाखल आहे ना। ओके, मग ते काय म्हणजे नेमकी कोणता गुन्हा वगैरे काय नोंद केले कळेल का? राईट दाखल आहे, राईट। भारती कोळी यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही। सबस्क्राइब टू आवाज टुडे, क्लिक ऑन द बेल आयकन फॉर लेटेस्ट नॅशनल अँड इंटरनॅशनल बझिंग न्यूज।